नमस्कार, मी संजना चिपकर। आज तुम्हाला चिकन मसाला दाखवणार आहे, ते पण माझ्या स्टाईलमध्ये। त्यासाठी मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे। त्याला मी हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे 15 मिनिटांसाठी। 4 मोठे उभे चिरून घेतलेले कांदे घेतले आहेत। टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत 4। नंतर ही 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या चिरून। कोथिंबीर, 1 वाटी दही, ही आलं लसूण पेस्ट, हळद, हा चिकन मसाला आहे, मार्केटमधला कुठलाही घेतला तरी चालेल तुम्ही। नंतर हा गरम मसाला आहे घरगुती, नंतर मीठ आणि तेल। आता आपण हे करायला सुरुवात करूया। आता ही कढई मी एक तापत ठेवलेली आहे, त्याच्यात हे असे 6 टीस्पून तेल घालून घेतलेलं आहे। आता हे तापल्यावर तेल आपण हे चिकन घालून घ्यायचं आहे त्याच्यात। हे चिकन आता ह्याच्यात मी जरा वेळ फ्राय करून घेणार आहे नुसत्या तेलामध्ये। आता हे आपलं चिकनचा कलर चेंज झालेला आहे। मी 5 ते 6 मिनिटाचं फ्राय करून घेतलेलं आहे। आता हे आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये। आता मी हे चिकन पूर्ण काढून घेतलेलं आहे। आता ह्याच कढाईमध्ये मी 3 टीस्पून आणखीन तेल घालणार आहे। 3 टीस्पून पुरे होईल आपल्याला। त्यानंतर ही 3 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट आहे, ही पूर्ण लागणार आहे, ही घालते आता। ही आता फ्राय करायची आपल्याला ह्याच्यामध्ये चांगली। आणि हे 4 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत उभे चिरून, हे चांगलं परतून घेऊया आता। आलं लसूणचं पेस्टचा वास आणि ह्या कांद्याचा कच्चटपणा पूर्ण जायला पाहिजे। आता हा कांदा माझा चांगला मऊ झालेला आहे। मी 5 मिनिटं त्याला चांगला परतून घेतलेला आहे। आता मी ह्याच्यामध्ये हे 4 टोमॅटो बारीक चिरलेले घालते आणि ह्या 8 मिरच्या घेतल्यात मी उभ्या चिरून, त्या घालते। आता हे व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून मी आता हे शिजेपर्यंत, चांगलं मऊ होईपर्यंत शिजून घेणार आहे। आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते, गॅस बारीक करते आणि हे शिजायला ठेवून देते। आता हा मसाला माझा चांगला शिजलेला आहे। 10 मिनिटं मी त्याला चांगला परतून बारीक गॅसवर ठेवलेलं होतं। आता झालेलं आहे आपलं हे। आता मी त्याच्यात पाव टीस्पून हळद घालते, कारण का मी आधी मॅरिनेशनसाठी थोडी घातली होती, जास्त घालायची नाही आहे। त्यानंतर 1 टीस्पून, 1 ते 1.5 टीस्पून गरम मसाला घालते, हा घरगुती। आणि हा चिकन मसाला आहे, मार्केटमधून आणलेला, कुठलाही चिकन मसाला तुम्ही यूज करू शकता। त्यात मी 4 टीस्पून हे दही घालते, हे पण आपण चांगलं परतून घेऊया, मिक्स करून घेऊया। ह्याच्यात मी लाल तिखट वापरलेला नाही आहे, कारण का मी हिरवी मिरची वापरलेली आहे। आता हे फ्राय केलेलं आपण चिकन घालून घेऊया ह्याच्यामध्ये। हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये। आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये चिकन पूर्ण।
आता मी ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालणार आहे. मीठ बघून घालायचं आहे, कारण का आपण मॅरिनेशनला पण घातलेलं होतं आधी. त्यानंतर मी आता थोडं पाणी घालते चिकन शिजायला. थोडीशी ग्रेव्ही पण हवी आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आता आपण हे शिजायला ठेवणार आहे 10 मिनिटं. 10 ते 15 मिनिटं लागतील. हे झालेलं आहे. आता मी झाकण ठेवून हे 10 ते 15 मिनिटं शिजायला ठेवते मीडियम गॅसवर. आता आपली 10 ते 15 मिनिटं झालेली आहे आणि आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे आणि छान त्याला ग्रेव्ही पण आली थोडी थिक अशी. आता मी कोथिंबीर घालते चिरलेली आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे आपलं चिकन रेडी झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे आपलं छानपैकी चिकन मसाला रेडी झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा.